कसे काय मंडे टाइम झालं 6:12 पप्पानी धुरलेली आणि गाडी आणि आई बसन करी होती काहीतरी महत्वाचं काम. आईक बाय बाय केले. मी आमची गाडी घेतलंय आणि खडखड रस्तो पार करीत येऊन पोहोचले डायरेक्ट कुडामध्ये. तर कुडामध्ये इलेले श्री बाळूमामा यांचे पादुका तर त्याच्यात दर्शनासाठी गेले. तर तुम्ही पण पाया पडून घे. त्याच्यानंतर घेतलंय मस्तपैकी पालखीचं दर्शन आणि आमचं ऐसर केल्याने आनास्वानी माझं सत्कार. तर ऐसे की छोट्या मुलांना मस्त बाळूमामा यांची भूमिका साकारलेली आणि ती तर एकच नंबर वाटवती. त्याच्यानंतर आपल्यावर भेटले प्रेम करणारे आपले फॉलोवर आपले सबस्क्रायबर भेटांतर एक नंबर वाटला. आणि ऐसरच चालू होती कुडामधील प्रसिद्ध भैरववाडीमधील महिलांची फुगडी. फुगडी तर एवढी अप्रतिम ना की विचारूच नका. आणि फुगडी आपल्या मोठ्या ब्लॉगमध्ये सुद्धा इल्लेली आहे. तर तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर आम्ही गाडी घेतलो आणि आना म्हणालो काहीतरी खाऊ जाऊया. पुढे गेल्यानंतर मी आमची गाडी लावले. आनाच्या पाठीमागे बसलोय आणि आम्ही येऊन पोचलो डायरेक्ट कुडामधील अभिषेक हॉटेलमध्ये. तर मेन्यू कार्ड तर इला आणि आम्ही मागवलं मस्तपैकी मटर पनीर. मी तर घेतले, आनंद पण घेतले आणि आमचा खाऊन झाला. आणि घेतले आईसाठी चायनीज बेल पार्सल. परत एकदा आनाच्या पाठीमागे बसलोय. त्याच्यानंतर आना गेल्यानंतर